त्यासाठी आपल्याला हे 2 आंबे मी घेतलेले, हे हापूस आंबे आहेत आणि हे आपले 500 ग्रॅम भरतात. 500 ग्रॅमला थोडंसं कमी आहे, थोडेसे असे. तर आपण हे अर्धा तास किंवा 1 तास असे पाण्यात भिजत घालायचं, थंड पाण्यामध्ये. त्यामुळे त्यातली उष्णता असते ती थोडी कमी व्हायला मदत होते आणि आपल्याला ते बाधत नाहीत. तर मी मिक्सर घेतला आहे बघा, त्याच्यामध्ये हे बघा मी जायफळ घेतली आहे. तुमच्याकडे जायफळ नसेल तर तुम्ही सुंठ घेतली तरी चालेल. सुंठ तुम्हाला पाव चम्मच लागेल आणि ह्याची पण पूड तुमच्याकडे असेल तर ह्याची पण पूड तुम्हाला पाव चम्मच लागेल. मी जायफळचा छोटासा तुकडा घेतला आहे. 2 वेलच्या घेतल्या आहेत. हे याचं मी साल काढून घेतलं आहे. हे वेलची घेतली आहे नुसती अशी आणि हे जायफळ टाकून घेते मी ह्याच्यामध्ये. हे ह्याच्यामध्ये टाकल्यामुळे साखरेबरोबर बारीक व्हायला मदत होतं, म्हणून मी साखर टाकते त्याच्यामध्ये. तुम्ही कसं चवीनुसार तुम्हाला कसा आंबा तुमचा गोड कसा असेल, आंबट असेल तर तुम्हाला साखर त्याप्रमाणे लागेल. मी ह्याच्यामध्ये 3 ते 4 चम्मच टाकते. आता आपण हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता हे बघा मिक्सरला फिरून झालं आहे आपलं. ह्याच्यामध्ये थोडे थोडे कण राहिले तरी चालतील असे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊया. आता आपण मँगोचा आपण आंब्याचा ज्यूस करून घेऊया आधी. असं आपण नीट दाबून घ्यायचं. दाबल्यामुळे ज्यूस मोकळा व्हायला मदत होतो आतला. इथनं असा पूर्ण असा मऊ झाला पाहिजे. आता हे झालेलं आहे. आता आपण काय करायचं, हा भाग आहे वरचा, त्याचं वरचं काढायचं आणि हे असं थोडंसं पिळायचं. म्हणजे ह्याचा चीक असतो तो आपल्या तोंडामध्ये गेलेला चांगला नसतो, त्यामुळे आपल्याला इन्फेक्शन वगैरे होऊ शकतो, खोकला वगैरे असा होऊ शकतो. मी मोठं भांडं घेतलं आहे बघा, असं मोठं भांडं घ्यायचं ज्यूस काढताना. आता आपण हे खालच्या साईडने असं पिळायचं, म्हणजे ज्यूस चांगला पडतो. एकदम असं वरनं नाही पिळायला घ्यायचं, खालून पिळायला घ्यायचं आधी. आणि आंबे बघताना वरून असे चांगले आहेत का असे बघून घ्यायचं, नाहीतर कधी कधी खराब असतात. आता हे बघा आपल्या ह्याच्यातनं रस निघाला आहे बराचसा. आता आपण यातली कोय काढून घ्यायची हाताने. बघा कोयला पण जास्त रस राहिला नाही असं केल्यामुळे, थोडासा नॉर्मल राहिला आहे, ते हाताने असं करून घ्यायचं नीट. हे अशाच रीतीने करतात आमरस. आता मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये ही कोय टाकून घेते. परत आपण पाणी टाकून त्याला धुवून घ्यायचं, का त्यातला राहायला काय असेल ज्यूस तो पण निघून जाईल म्हणजे पाण्याने. आणि ह्या सालीमधला आपण ज्यूस काढून घ्यायचा. आता हे बघा मी 2 आंब्याचा ज्यूस काढून घेतलेला आहे. आपण आता हा आंब्याचं हे साल जे काढलेले आहेत, साल आणि ही कोय काढली, त्या धुवून घेऊया पाण्याने. आता ही कोय घ्यायची आणि त्याच्यावर थोडंसं किंचितसं पाणी टाकून थोडं करून असं धुवून घ्यायची, म्हणजे यातला काय ज्यूस असेल तो राहिला निघून जाईल. का तर याच्यामध्ये हे बघा मी असं पिळून घेतलं की त्याच्यामध्ये काय राहिलंच नाही आहे. मी ह्याच्यामध्ये 1 वाटी पाणी वापरते. असं आंब्याच्या खालच्या साईडने तुम्ही पिळलं की पूर्ण ज्यूस कोयीचा पण निघून जातो. त्याप्रमाणे तुम्ही करा. आणि आमच्याकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे अशीच पद्धत आहे काढायची, आमरस करायची अशीच पद्धत आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने तुम्ही करा. तुम्ही मिक्सरला वगैरे लावलं तर त्याची टेस्ट एवढी लागत नाही त्या आमरससारखी. आता ह्या साली पण आपण ह्याच्यामध्ये धुवून घेऊया. आता हे बघा मी पाणी काढलं आहे बघा, मी 1 वाटी पाणी टाकलं आहे. आपला आमरसचा ज्यूस आहे तो खूप घट्ट आहे, त्यामुळे मी थोडंसं तेवढं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही ह्या पाण्याच्या ऐवजी जेव्हा धुताना तुम्हाला जर का दूध टाकायचं तर तुम्ही दुधामध्ये पण धुवू शकता त्या साली. आता मी याच्यामध्ये मिक्स करून घेते. आता मी हे जे मिश्रण केलेलं ते आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये, जायफळ आणि वेलचीचं आणि साखरचं. तुम्हाला कसं गोड वगैरे कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये साखर. बाकीचं साहित्य बरोबर आहे एवढ्या आंब्यासाठी. जायफळ नसेल तर तुम्ही सुंठ पावडर टाका, आणि नसेल तुमच्याकडे सुंठ पावडर नाही टाकलं तरी चालेल. फक्त एवढ्यासाठी टाकतात की ते आपल्याला बाधत नाही पोटाला, त्यासाठी सुंठ पावडर आणि जायफळ वगैरे असं टाकतात ह्याच्यामध्ये. मी हे सगळं मिक्स करून घेतले. मी थोडंसं तूप टाकते, का तर आपल्याला हे आमरस चांगला अजून हेल्दी बनवण्यासाठी मी तूप टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि त्याचा टेस्ट पण चांगली वाढते तुपामुळे, त्यामुळे हेल्थसाठी पण चांगलं आहे. आणि मी हे दूध घेतलेलं, ते दुधामध्ये केशर बुडवलेलं. आपण थोडंसं कोमट असताना दुधामध्ये टाकून ठेवायचं हे आधी बनवायच्या आधी, म्हणजे आपल्याला टाकायला होतं. एकदम थोडंसं घेतलं आहे नॉर्मल. तर मी हे मिक्स करून घेते याच्यामध्ये. हे नाही टाकलं तरी चालेल, तसा पण आमरस चांगला लागतो. आमरस तुम्ही स्टोअर नाही करू शकत, हे सगळं साहित्य टाकल्यावर तुम्ही स्टोअर नाही करू शकत, खराब होतो. त्यामुळे तुम्ही हे सगळं साहित्य टाकायच्या आधी जर का तुम्ही याचा ज्यूस काढून ठेवला फ्रीजमध्ये, पॅक डब्यामध्ये वगैरे, असं पॉलिथिन पिशव्या वगैरे असतात त्याच्या पॅकिंगच्या, त्याच्यामध्ये ठेवलं तर तुमचं हे राहू शकतो. तर अशा प्रकारे हे आमरस आपला तयार झाला आहे. आणि तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आजचं स्पेशल चॅनलला सबस्क्राईब करा.